सावंतवाडीमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये, मालवणमध्ये त्या नगर परिषदेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही हा संघ आम्ही बांधलेला आहे आणि 100% आमचे सगळे उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार. केसरकर साहेब असाच आशीर्वाद संजू परब यांच्यावर ठेवा, माझ्यावर ठेवा. आमचं सगळं काही ही लढाई सोपी होणार. तुम्ही मैदानात आल्यापासून मी मागेही म्हटलं होतं की अनेक लोक पत्ते बदलतील आणि तसंच झालेलं आहे. आज 21-0 होणार ते केसरकर साहेबांमुळे होणार. ही काळ्या दगडावरची खेळ आहे, ही कोणच चुकू शकत नाही. आणि म्हणून केसरकर साहेब तुमचा आशीर्वाद, तुमचा जो काही याच्यावर ठेवण राहिलेली आहे, तुमची पकड राहिलेली आहे ही दाखवायची वेळ आहे आणि तुम्ही या वेळेला 100% दाखवल्याची मला खात्री आहे. बाकी सगळं काय करायला आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे शहर जपण्यासाठी आणि हे तुम्ही जपू शकता. आता या शहराला देखील माहिती आहे की ह्या सावंतवाडी शहराला जर कोण जपू शकेल तर सन्माननीय केसरकर साहेब जपू शकतील. दुसरा कोण या शर्यतीत नाहीये, लांब वरून नाहीये. म्हणून या शहराने आपल्याला आशीर्वाद द्यावे, संजू परब आमच्या तुमच्यावर आशीर्वाद द्यावे एवढं विनंती करण्यासाठी मी इकडे आलो. एवढंच या निमित्ताने बोलतो. यानंतर केसरकर साहेबांचं मनोगत होणार आहे. आपण सगळ्यांनी संजू परब आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना मनापासून 3 बटणं असणार आहेत, तिन्हीवर धनुष्यबाण दाबावं आणि आमच्या या सेवकांना तुमची सेवा करण्यासाठी नगरपालिकेत पाठवावं एवढीच फक्त विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.